चोपडा शहरातील आंबेडकर नगरामध्ये काल हळदीचा कार्यक्रम सुरू होता या हळदीच्या कार्यक्रमामध्ये सीआरपीएफ मधून सेवानिवृत्त झालेल्या पी एस आय यांची मुलगी तृप्ती हिने आपल्या लग्न केल्यानं त्याचा राग त्यांनी मनात ठेवलेला होता उच्च शिक्षित मुलगी हिनं कमी शिक्षण घेतलेल्या मुलासोबत लग्न केल्यानं हा राग त्यांच्या मनामध्ये होता जावई अविनाश वाघ यांनी बहिणीचं लग्न चोपडा येथे आंबेडकर नगर येथे हळदीचा कार्यक्रम सुरू असताना त्या ठिकाणी मुलगी आणि जावई आले असल्यास त्यावेळी साधून हळदीच्या कार्यक्रमामध्ये नाचगाणं सुरू असताना किरण मंगळे यांनी आपल्या जवळ असलेल्या परवानाधारक पिस्तुलानं मुलीवर आणि जावयावर गोळीबार केला त्यामध्ये मुलगी तृप्ती ही जागेवरच मयत झाली तर जावई अविनाश वाघ याच्या कमरेला आणि हाताला गोळी लागली असल्यानं त्याला पुणे येथील पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आलं तसेच गोळीबार करणारा किरण मंगळे याला उपस्थित नागरिकांनी चांगला चोप तो गंभीर जखमी देखील त्याला जळगाव येथे उपचारासाठी रवाना देखील केलंय आणि अविनाश वाघ यांच्या आईच्या फिर्यादीवरून चोपडा शहर पोलीस स्टेशनला संशयित आरोपी किरण मंगळे यांच्या विरुद्ध हुणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे पोलीस पोली निरीक्षक मधुकर साळवे हे करीत आहे अपनी लड़की और जवाई को गोली मार मारी है जिस प्रकार की घटना में लड़की की डेदबू की जानकारी सामने है क्या घटना हुई किरण मंगड़े नाम का एक रिटायर्ड सीआरपीएफ पीएसआई हैं उसकी है लड़की की शादी पूना में अविनाश वाग उनका ही रिश्तेदार है उनके साथ एक साल पहले हुआ था ये दोनों का प्रेम विवाह हुआ था ये शादी इसको मंजूर नहीं थी उसी कारण आ, कल जब ये सोपड़ा में आ, उसकी अविनाश की बहन की शादी चल रही थी वो शादी में आकर उसने फायरिंग का फायरिंग करके आ, यो खुद की लड़की तृप्ति उसको मार दिया है और उसका जवाई जो है अविनाश वो में है सर इस घटना में जो तो गोलीबारी करने वाले रिटायर्ड पुलिस अधिकारी उनको भी कुछ लोगों ने यहाँ पे मारान की है उसमें वो भी गंभीर तौर से चपेवड़ी की जानकारी सामने आई हुई हाँ जब ये इंसिडेंट हुआ तो वहाँ पे बहुत सारे लोग थे तो जब उन्होंने उनके सामने जब गोलीबारी की घटना हो गई तो गुस्से में आ गए उसको पकड़ा उसको भी मार दिए और वो बुरी तरह से घायल है अभी इसका इलाज जलगांव में चल रहा है सर इस पूरी घटना में भी क्या मामला पुलिस में दर्ज किया गया है अभी इसमें हमने अविनाश की जो माँ है तो उसकी कंप्लेंट लेकर यहाँ पे मर्डर अटेम्प्ट तो मर्डर और आर्म साइड के तहत ऑफेंस रजिस्टर किया है इन्वेस्टिगेशन चल रहा है